नमस्कार, सुजाता गांधी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत गुळाचा पौष्टिक शिरा। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। गुळाचा पौष्टिक शिरा बनवण्यासाठी आपण इथे एक पातेला घेतलेला आहे आणि एक वाटी घेतलेली आहे। या वाटीने आपण 4 वाट्या पाणी घेणार आहोत। चार वाट्या पाणी आपण गरम करायला ठेवूया। पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे। मी इथे कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे। त्यामध्ये आपण अर्धी वाटी तूप घालून घेऊया। तूप गरम होऊ द्यायचे। तूप आपलं गरम झालेलं आहे। आता आपण यामध्ये 1 वाटी रवा घालायचा आहे। बारीक रवा घेतलेला आहे मी इथे आणि याच वाटीने आपण पाणी पण मोजलेलं आहे। गॅस बारीक ठेवायचा आहे। आता आपण बारीक गॅसवरती रवा भाजून घेऊया। गुलाबी रंगावरती भाजून घ्यायचा आहे चांगला। पाणी आपलं गरम झालेलं आहे। मी गॅस बंद केलाय। रवा आपला 5 ते 7 मिनिटात छानपैकी भाजून झालेला आहे। रव्याला चांगला कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता। आता आपण बारीक गॅस केलाय। आता मी इथे 2 वाट्या घेतलेल्या आहेत आणि गरम केलेलं पाणी ना 2 वाट्या घालून घेऊया यामध्ये। हे यामध्ये ओतून घ्यायचं। 2 वाट्या गरम पाणी यामध्ये आपण ओतलंय। 2 वाट्या साईडला ठेवलंय पाणी, लागलं तरच आपण वापरूया। हलवून घ्यायचे। रवा आपला मऊ झालाय मस्तपैकी। अजून अर्धी वाटी पाणी यामध्ये घालून घेऊया। आता यामध्ये 1 वाटी गूळ घालायचा आहे। गूळ चांगला बारीक करून घ्यायचा आहे किंवा मग मार्केटमध्ये जो बारीक गूळ मिळतो गुळाची पावडर ती सुद्धा तुम्ही वापरू शकता। त्यामुळे शिऱ्यामध्ये आपल्या गुळाचे खडे दिसणार नाहीत बिलकुल आणि व्यवस्थित ते मिक्स होतात। आता बारीक गॅसवरती हलवत राहूया आपण याला थोडा वेळ। मला हा शिरा बनवण्यासाठी 2.5 वाटी पाणी लागलेलं आहे। विलायची पावडर घालायची 1 चमचाभर। 1 चमचा विलायची पावडर घातली मी इथे। ड्रायफ्रूट घालायचे, ऑप्शनल आहे ड्रायफ्रूट। थोडं किशमिश घालूया। बदामाचे काप घालायचे थोडेसे, पिस्ता थोडे मी गार्निश साठी बाकी ठेवले। कलर पण खूप सुंदर आलेला आहे आपल्या शिऱ्याला मैत्रिणींनो। आणि हा शिरा खूप पौष्टिक असतो। खूप मस्त सुगंध सुटलाय आपल्या शिऱ्याचा। रेसिपी समजण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। गॅस बंद करूया। बनवताना रव्याच्या मऊसरपणानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करायचं आहे। थोडेसे ड्रायफ्रूट घालून घेऊया। आता आपला गुळाचा पौष्टिक शिरा तयार झालेला आहे। रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा। पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह। थँक्यू।